Hello friends. So today we'll be discussing about the GS3 strategy for UPSC means. तर GS3 चा जो काय भाग आहे UPSC मेन्स साठी, तर त्याच्यावरती आज आपण डिस्कशन करणार आहोत की प्रिपरेशन कसं केलं पाहिजे. बऱ्याच वेळा मुद्दा असा असतो की GS3 मध्ये मार्क्स कमी येतात असं बऱ्याच मुलांचं म्हणणं असतं. पण ऍक्च्युली मार्क का कमी येतात, प्रॉब्लेम काय होतो किंवा कुठं आपण कमी पडतो हे बऱ्याच वेळेला आपल्याला समजत नाही. कारण GS3 मध्ये जर बघितलं तर मुख्यतः 4 ते 5 सब्जेक्ट आहेत वेगवेगळे. तर पहिल्यांदा आपल्याला इकॉनॉमिक्स आहे, बरोबर. त्याच्यानंतर आपल्याला येतो एन्व्हायरमेंट येतो, त्याच्यानंतर सायन्स अँड टेक, त्याच्यानंतर डिझास्टर मॅनेजमेंट येते आणि इंटरनल सेक्युरिटी. जर हे 4 ते 5 सब्जेक्ट आहेत ज्याच्यामुळं आपल्याला हा एकतर सिलेबस खूप वास्ट वाटतो आणि बरेच वेळेला असं जाणवतं की आपल्याला याच्यामध्ये मार्क येत नाही. तर नेमकं आपल्याला प्रिपरेशनच्या वेळेला काय काय करणं अपेक्षित आहे हे खूप समजून घ्यायची गरज आहे. पण एक लक्षात घ्या, जेव्हा GS3 आपण म्हणतो तर तेव्हा सगळ्यात मेन महत्वाचं काय असतं याच्यामध्ये की तुमचं बेसिक नॉलेज तर आहे, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला इंटरप्रिटेशनची खूप गरज लागते. तर तुम्हाला इंटरप्रिटेशनची गरज लागते, आर्ग्युमेंटची गरज लागते, ओपिनियनची गरज लागते. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा ह्याच्यामध्ये प्रिपरेशन करत असता GS3 मध्ये तेव्हा आर्टिक्युलेशन भरपूर लागते. तर असं नाही होणार की तुम्ही कुठल्या तरी बुक्स मधून एखादा टॉपिक वाचलेला आहात आणि तो टॉपिक तुम्हाला त्याच्यामध्ये विचारणार आहात, असं नाही होणार. इकॉनॉमिक्स मधून तुम्ही जर समजा एखादं रेफरन्स बुक वाचलं आणि त्या रेफरन्स बुक मधून अशी अपेक्षा करत असाल की त्याच्यावरतीच प्रश्न पडणार, असं नाही होत. तर याच्यामध्ये इंटरलिंकेज ऑफ टॉपिक्स भरपूर असतात. तर बरेच वेळेला मुलांना हे कळत नाही की इंटरलिंकिंग टॉपिक कसं करायला पाहिजे किंवा एकच मोठा व्हेरियस डायमेन्शन्स कसं बघायची गरज लागते. ठीक आहे. तर आपण जेव्हा याच्यामध्ये बघतो तर आपण डिस्कशन थोडं सिलेबसला पकडून करायचं आहे. तर पहिल्यांदा बघूया आपण इकॉनॉमिक्स बद्दल. जेव्हा इकॉनॉमिक्स आपण बघत असतो तेव्हा एक लक्षात घ्या की बरेचसे मुद्दे जे आहेत ते टू द पॉइंट सांगितलेले आहेत. जसं की पहिला मुद्दा आहे इंडियन इकॉनॉमी अँड इश्यूज रिलेटेड टू प्लॅनिंग, इजंट इट. आणि नंतर आहे मोबिलायझेशन ऑफ रिसोर्सेस, ग्रोथ, डेव्हलपमेंट अँड एम्प्लॉयमेंट. आता ह्याच्यामध्ये फक्त हे बघायचं नाही की प्लॅनिंग काय केलं जातं, तर याच्यामध्ये हे बघायची गरज आहे की प्लॅनिंग जे सरकार करते ती कोणकोणत्या मुद्द्याला धरून करते. समजा इन्फ्रास्ट्रक्चर असेल, आता ह्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर हा खालच्या बाजूला पॉईंट आहे. बट वेन यू आर ट्राइंग टू अंडरस्टँड दॅट द टॉपिक सेज इश्यूज रिलेटेड टू द प्लॅनिंग. सो प्लॅनिंग हा फक्त एकच मुद्दा पकडायचा नाहीये की प्लॅनिंग कसं होतं. वेन वी सी द प्लॅनिंग वर्ड, आपल्याला काय वाटतं की पंचवार्षिक योजना आहेत किंवा 5 year प्लॅन्स आहेत. सो डोंट थिंक दॅट इट इज द 5 year प्लॅन. So try to understand that this planning is nothing but it is connecting to all the points in the economy is present in India. So it can be with respect to your infrastructure development, it can be with respect to your poverty, it can be with respect to your education, सोशल सेक्टर असू देत की कोणतीही गोष्ट असू दे त्याच्याशी रिलेटेड हे प्लॅनिंग केलं जातं लक्षात ठेवा. सो इट माइट बी विथ रिस्पेक्ट टू द ग्रोथ ऑफ द इकॉनॉमी. तर ग्रोथ करायचं तर ते कशा पद्धतीने प्लॅनिंग केलं पाहिजे. सो से फॉर एक्झाम्पल, इफ इंडिया हॅज टू अचीव $5 trillion economy, the government should take which steps or how can we achieve the $5 trillion economy. तर हे असे मुद्दे येतात ते, त्यामुळे काय होतं की आपल्याला आपला जो काय फोकस असतो तो खूप नॅरो राहतो. तर तो फोकस नॅरो नाही ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये वाईडर पर्स्पेक्टिव्हनं आपल्याला बघायची गरज आहे. तर सेकंड आहे द मोबिलायझेशन ऑफ रिसोर्सेस. नाउ द मोबिलायझेशन ऑफ रिसोर्सेस, अगेन यू नीड टू अंडरस्टँड व्हॉट एक्झॅक्टली इज द रिसोर्सेस. तर याच्यामध्ये रिसोर्सेस मिनरल्स नाही आहेत लक्षात ठेवा, किंवा जे काही आपण गोष्टी म्हणतो की मिनरल्स, फॉरेस्ट वगैरे हे जे काही रिसोर्सेस आहेत फक्त हे रिसोर्सेस येत नाही. सो इट ऑल्सो इन्क्लूड्स सम ऑफ द गव्हर्नमेंट रिसोर्सेस ॲज वेल. So that includes some of the finance as well, isn't it? So what the finance includes, so we can say the taxation or the revenue which government is getting and how it is spending. So the planning also includes the spending of the government of India in the different sectors, isn't it? So how it is mobilizing all these resources. It may include some of the human capital, isn't it? Human capital पण ह्याच्यामध्ये include असू शकतो किंवा फायनान्शियल कॅपिटल ह्याच्यामध्ये फायनान्स असू शकतो. तर हे सगळे मुद्दे असतात, हे मुद्दे तुम्हाला समजून घ्यायचे की हे ग्रोथ अँड डेव्हलपमेंटसाठी कसं महत्वाचं. फाईन. सो डेव्हलपमेंट अँड अगेन एम्प्लॉयमेंट.
सो व्हॉट एक्झॅक्टली गव्हर्नमेंट ऑफ इंडिया इज डुईंग विथ रिस्पेक्ट टू द एम्प्लॉयमेंट, जनरेशन ऑफ द एम्प्लॉयमेंट. तर एम्प्लॉयमेंट जेव्हा आपण मुद्दा बघतो तेव्हा ह्याच्यामध्ये बघायची काय गरज लागते आपल्याला, की ह्याच्यामध्ये इश्यूज काय काय. सो व्हॉट एक्झॅक्टली इज द इश्यू with respect to the employment generation in India. So it may be any issue. Jobless growth. We say the jobless growth. म्हणजे काय की ग्रोथ तर व्हायला लागली इंडियाची, पण याच्यामध्ये एम्प्लॉयमेंट जनरेशन होत नाही. मग याची कारण काय? सो ट्राय टू फिगर आउट दॅट. So when we say we have to shift the population from the agriculture sector to the industrial, manufacturing or the service sector, then what exactly we have to do? or the employment opportunity जेव्हा आपण म्हणतो तेव्हा एम्प्लॉयमेंट कसं महत्वाचं आहे की सोशल इन्क्लुजन और इन्क्लुसिव्ह डेव्हलपमेंटसाठी हाऊ द एम्प्लॉयमेंट इज व्हेरी मच नेसेसरी. आता एम्प्लॉयमेंट खालच्या बाजूला आहे इन्क्लुसिव्ह ग्रोथ, बट दिस इन्क्लुसिव्ह ग्रोथ कॅन बी लिंक्ड टू एम्प्लॉयमेंट. सो हाऊ एम्प्लॉयमेंट जनरेशन कॅन हेल्प टू अचीव द इन्क्लुसिव्ह ग्रोथ इन इंडिया. से फॉर एक्झाम्पल म्हणजे ह्याच्यामध्ये करायचं की आपल्याला की वेगवेगळे जे डायमेन्शन्स आहेत त्यांना कनेक्ट करायचं. ह्याच्यासाठी तुम्हाला गरज लागणार नाही ती म्हणजे ब्रॉडर अप्रोच. फाईन. सो ह्याच्यामध्ये करताना एक गोष्ट करायची की जे काही सिलेबस आहे तो पहिल्यांदा मुख्यचा ठेवायचा समोर. पण सिलेबस ठेवून फक्त चालणार नाही, पण सिलेबस बरोबर काय करायचं आपल्याला, जे काही पीवायक्यूज आहेत ना याच्यामध्ये थीम्स काढायचे. आता ती थीम्स वगैरे आपण डिस्कस करू पुढे की कोणकोणते थीम्स वगैरे आहेत ज्याच्यावरती प्रत्येक वर्षी प्रश्न विचारले जातात. ठीक आहे. पण याच्यामध्ये एक गोष्ट करायची की सिलेबस प्लस द पीवायक्यूज. आता पीवायक्यूज जर तुम्ही बघितला तर ह्याच्यामध्ये एक मुद्दा येतो की प्रत्येक वर्षी थीम्स आहेत ना ते थीम्स रिपीट होतात. प्रत्येक वर्षी थीम्स रिपीट होत आहेत. मग आता थीम्स जर रिपीट होत आहेत तर आपण म्हणू शकतो का की इथून पुढे सुद्धा ते थीम्स रिपीट होऊ शकतात? म्हणू शकतो. येस. ते फॉर एक्झाम्पल इन्क्लुसिव्ह ग्रोथ वरती बऱ्याच वेळेला प्रश्न आलेले. सो इफ यू टेक दिस पॉइंट इन्क्लुसिव्ह ग्रोथ, सो यू कॅन सी दॅट इन द इन्क्लुसिव्ह ग्रोथ UPSC हॅज फोकस्ड मोर. तर इन्क्लुसिव्ह ग्रोथ फक्त असं नाहीये की इन्क्लुसिव्ह ग्रोथ कसं अचीव्ह करायचं, तर हा मुद्दा नाहीये. तर त्यांनी काय केलेलं आहे स्पेसिफिकली की एक मुद्दा उचललेला आहे आणि ते कसं इन्क्लुसिव्ह ग्रोथला महत्वाचं आहे. सो से फॉर एक्झाम्पल बँकिंग सेक्टर, हाऊ इट कॅन बी हेल्पफुल टू अचीव्ह द इन्क्लुसिव्ह ग्रोथ. समजते. म्हणजे एक मुद्दा इन्क्लुसिव्ह ग्रोथ कसं अचीव्ह करू शकतो. से फॉर एक्झाम्पल लास्ट इयर एक प्रश्न होता पीपीपी, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप, हाऊ इट कॅन बी हेल्प टू अचीव्ह द इन्क्लुसिव्ह ग्रोथ. इन्क्लुसिव्ह ग्रोथ ते अचीव्ह करण्यासाठी पीपीपी कसं महत्वाचं आहे. आता पीपीपीचा तर मुद्दा वेगळा आहे, इन्व्हेस्टमेंट मॉडेल्स वगैरे याच्यामध्ये तो येतो. पण त्यांनी कुठं लिंक केला, त्यांनी लिंक केला इन्क्लुसिव्ह ग्रोथ. तो ट्राय टू अंडरस्टँड की वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या इथे इन्क्लुसिव्ह ग्रोथला येणार आहेत. सो एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज, हाऊ increasing the employment opportunities can help for the inclusive growth. How the empowerment of the women can help in the inclusive growth. How empowering the disabled person can help in the inclusive growth. So you need to understand की एक टॉपिक आहे त्याच्या भोवती जे काही मुद्दे आहेत त्या एका मुद्द्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो मेन्स. तर याच्यामध्ये एक गोष्ट करायची की तुमचा जो पर्स्पेक्टिव्ह आहे इट शुड बी ब्रॉडर. सो इन द इन्क्लुसिव्ह ग्रोथ अगेन जेव्हा तुम्ही ह्याच्यावरती प्रश्न करत असतात किंवा अभ्यास करत असतात तर एक मुद्दा लक्षात ठेवा की इन्क्लुसिव्ह ग्रोथ जेव्हा तुम्ही अभ्यास करता तर त्याचे जे काही महत्वाचे मुद्दे आहेत ते मांडून घ्यायचे की हाऊ वी कॅन अचीव्ह द इन्क्लुसिव्ह ग्रोथ, देन व्हॉट आर द इश्यूज इन अचीविंग द इन्क्लुसिव्ह ग्रोथ अँड व्हॉट कॅन बी डन टू अचीव्ह द इन्क्लुसिव्ह ग्रोथ. सो द गव्हर्नमेंटनं स्टेप्स काय काय घेतलेले आहेत हे तर आपण लिहितोय, पण याच्यामध्ये इश्यूज काय काय आहेत किंवा चॅलेंजेस सध्याच्याला काय काय आहेत. सो पॉवर्टी इज वन ऑफ द इश्यू. येस. रिजनल डिस्पॅरिटी इज वन ऑफ द इश्यू. The class disparity is again one of the issue. Yes. मग ह्याचे मुद्दे आहेत की नाही, हे मुद्दे काय करायचे आपल्याला ह्याच्यामध्ये आणायचे आणि ह्याच्यावरती काय सोल्युशन्स आपण काढू शकतो ते लिहायचं आहे. जेव्हा तुमचं ह्या सगळ्या गोष्टी एक जनरलाइज्ड व्ह्यू न प्रिपरेशन होतं, यू कॅन टॅकल एनी ऑफ द वी कॅन से क्वेश्चन विच इज आस्क्ड इन द मीन्स. मग तो पीपीपी इज युजफुल फॉर द अचिव्हिंग द इन्क्लुसिव्ह ग्रोथ असू दे किंवा हाऊ एज्युकेशन कॅन हेल्प इन द अचिव्हिंग इन्क्लुसिव्ह ग्रोथ और इट मे बी द एम्प्लॉयमेंट. म्हणजे काही असू शकतं, पण ते कसं अचीव्ह होतं हे जेव्हा तुमचं आर्टिक्युलेशन होतं तेव्हा काय होतं तुमचे. सो यू ट्राय टू ऍड्रेस द डिमांड ऑफ द क्वेश्चन. तर ते डिमांड ऑफ द क्वेश्चन ते ऍड्रेस व्हायला मदत होते. याच्यामुळे तुमचा एक ब्रॉडर पर्स्पेक्टिव्ह तयार होतो याच्यामध्ये. ठीक आहे. देन कम्स द गव्हर्नमेंट बजेट. मग गव्हर्नमेंट बजेटिंग इज नथिंग बट द बजेट. नथिंग बट द बजेट. आता बजेटमध्ये नेमकं गव्हर्नमेंट काय करते ते समजून घ्या पाहिजे. गव्हर्नमेंट व्हॉट एक्झॅक्टली इज डुईंग इन द बजेट. तो बजेटमधले वेगवेगळे मुद्दे असतात.
मग ह्याच्यासाठी आपल्याला काही बजेट थोडंसं वाचायची गरज आहे. आता बजेट जर म्हटलं की आता गव्हर्नमेंटने ह्या वर्षी 2023 मध्ये एक टार्गेट ठेवलं असेल की 2030 पर्यंत आपल्याला ही डेव्हलपमेंट करायची आहे किंवा हे अचीव्ह करायचं. ठीक आहे, अमृत काल जे म्हणतो आपण. पण अमृत काल जे आहे ते कसं तुम्ही अचीव्ह करणार? सो हाऊ गव्हर्नमेंट कॅन डू दिस? So what are the measures that have been brought by the government of India in the actually in your budget? तर ते बजेट मधले जे मुद्दे आहेत ना ते विषयी काढायचे त्यांना. किंवा मग ह्याच्यामध्ये एम्प्लॉयमेंट जनरेशनसाठी मग काय गव्हर्नमेंट करणार आहे, किंवा मग वेगवेगळे सेक्टर असतील, सोशल सेक्टर आहे, तर ते सोशल सेक्टर टॅकल करण्यासाठी मग व्हॉट द गव्हर्नमेंट इज ट्राइंग टू डू. सो ट्राय टू अंडरस्टँड दॅट. मग ह्याच्यातला काहीतरी डाटा घ्यायचा आहे, मग ह्याच्यामध्ये काहीतरी फॅक्ट्स असतात, मग ते फॅक्ट्स उचलून घ्यायचे आपल्याला. बिकॉज once you try to make a note of this, it will be very easy for you. तर मी आज काय करतो की आज एक टॉपर्स नोट्स आहेत माझ्याकडे. आय विल शेअर इट टू यू इन द ग्रुप, टेलिग्राम ग्रुप जो आपला मेंटरिंगचा ग्रुप आहे त्याच्यावरती मी तुम्हाला ते शेअर करतो. बट जस्ट सी हाऊ द नोट्स आर टू बी प्रिपेअर्ड. मग आता इकॉनॉमिक्स मध्ये महत्वाचं काय असतं, आता हा जो मुद्दा आहे इट इज कोर इकॉनॉमिक्स, फर्स्ट 3 पॉइंट्स. पण याच्यामध्ये आता करताना काय करायचं आपल्याला, याच्यामध्ये काहीतरी फॅक्ट्स आणायचे, काहीतरी डाटा कलेक्ट करायचा आहे, ठीक आहे, आणि एक्झाम्पल्स कलेक्ट करायचे. बिकॉज इकॉनॉमिक्स, वेन यू राईट द पेपर ऑफ इकॉनॉमिक्स, कोणतेही डॉक्युमेंट घ्या इकॉनॉमीच्या रिलेटेड, गव्हर्नमेंटचे कोणतेही डॉक्युमेंट उचला तुम्ही, इकॉनॉमिक सर्वे घ्या, बजेट घ्या, आपल्याला दिसतं काय त्याच्यामध्ये? डेटा दिसतो, बरोबर आहे, ग्राफ दिसतात, बरोबर, एक्झाम्पल्स दिसतात काहीतरी. म्हणजे ह्याचा अर्थ काय की तुम्ही जेव्हा मेन्स मध्ये आन्सर लिहित असता तेव्हा व्हॉट इज एक्सपेक्टेड फ्रॉम युअर साइड, that you are writing some of the data, isn't it? It may be from the current or from the previous year, right? मग ह्याच्यामध्ये टाकायचं काय आहे की तुम्हाला वेगवेगळे जे रिपोर्ट्स येतात, सो इट मे बी फ्रॉम इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन, IMF आहे, वर्ल्ड बँक आहे, ठीक आहे, इकॉनॉमिक फोरम आहे, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम आहे, किंवा एशियन ह्यांचे बरेचसे रिपोर्ट्स येतात लक्षात घ्या. मग हे जे रिपोर्ट्स येतात ना ह्याच्यातून करायचं काय आपल्याला की डाटा फिगर आउट करायचा. पॉवर्टी इंडेक्स, हंगर इंडेक्स असेल, ठीक आहे, किंवा ट्रान्सपरन्सी इंडेक्स वगैरे असेल, तर ह्याचे जे काही डाटा आहे ना हा पहिल्यांदा नोट डाऊन करून घ्या. कारण जेव्हा तुम्ही हे डाटा वगैरे आणताय तेव्हा तो स्पेसिफिकली तुम्ही बरेचशा ठिकाणी टाकू शकता. इट मे बी नॉट ओनली इन द GS3 बट ऑल्सो इन द GS2 यू कॅन ऍड दिस. इव्हन इन द GS1 यू कॅन ऍड इन द पार्ट ऑफ द सोसायटीमध्ये सुद्धा हा डाटा तुम्ही टाकू शकता. मग आपल्याला करताना काय करायचं की एक तर इकॉनॉमिक सर्वे जो आहे तर तो इकॉनॉमिक सर्वे घ्यायचा, आणि इकॉनॉमिक सर्वे घेतल्यानंतर इकॉनॉमिक सर्वे मध्ये जे काय जनरल पॉइंट्स असतात व्हेरी मच नेसेसरी. इट मे बी विथ रिस्पेक्ट टू द एक्सपोर्ट, इट मे बी विथ रिस्पेक्ट टू द ऍग्रिकल्चर. आता ऍग्रिकल्चर मध्ये इतकं ड्रॉट्स आहेत इंडियामध्ये, किंवा फ्रिक्वेन्सी ऑफ द ड्रॉट हॅज बीन इम्पोज्ड, से फॉर एक्झाम्पल, और प्रोडक्शन इतकं वाढलेलं आहे, किंवा GDP मध्ये ऍग्रिकल्चरचं व्हॉट इज द कॉन्ट्रीब्युशन ऑफ ऍग्रिकल्चर इन द GDP, तर हे असू दे, किंवा मग एम्प्लॉयमेंट जनरेशन ऍग्रिकल्चर मध्ये किती होतं, हा सगळा जो डाटा आहे तुम्हाला इकॉनॉमिक सर्वे मध्ये. मग तो इकॉनॉमिक सर्वे मधून डाटा घ्या, आणि तो डाटा घेताना काय करायचं नाही की तो नोटडाऊन नाही करायचं. ट्राय टू राईट इट इन द ग्राफिकल रिप्रेझेंटेशन करा तुम्ही. से फॉर एक्झाम्पल some graphs, draw some graphs, because these graphs can be used in your agriculture. So try to make some of the pie charts. आता पाय चार्ट मध्ये मगाशी बघायला गेलं तर वी कॅन से द विथ रिस्पेक्ट टू द एनर्जी, ठीक आहे. आता एनर्जी इंडियामध्ये जे काही इलेक्ट्रिसिटी प्रोडक्शन होते ते कोणकोणत्या याच्यातून प्रोड्यूस होते. से फॉर एक्झाम्पल युअर थर्मल एनर्जी इज द, न्यूक्लियर एनर्जी इज द, और इट मे बी युअर रिन्युएबल एनर्जी. तर ती कशातून होते ना हे पाय चार्ट मधून आपण चांगल्या प्रकारे लिहू शकतो. और द कॉन्ट्रीब्युशन ऑफ डिफरंट सेक्टर्स ऑफ द इकॉनॉमी. से फॉर एक्झाम्पल यू हॅव प्रायमरी सेक्टर, सेकंडरी आणि टर्शरी सेक्टर. तर मांडू शकतो ना आपण याच्यामध्ये अशा फॉर्म मध्ये. येस, सर्व्हिस सेक्टरचं इतकं आहे, ऍग्रिकल्चरचं इतकं आहे, आणि तुमच्या मॅन्युफॅक्चरिंग ऑफ द सेकंडरी सेक्टर ऑफ द इंडस्ट्रीचं इतकं कॉन्ट्रीब्युशन. तर ह्याच्यामुळे काय होते, यू आर मेकिंग सम ऑफ दी डाटा फॉर द मेन्स पार्ट. तर तो हा असा फक्त आपल्याला उचलून ठेवायचा. सो इट मे बी सम ऑफ द गव्हर्नमेंट स्कीम्स आले, जे काही गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत की हे अचीव्ह करण्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया काय नेमकं करते. ते फॉर एक्झाम्पल आता अर्बन सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट असेल. आता अर्बन सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटला टॅकल करण्यासाठी
what government is trying to do. Yes, स्वच्छ भारत मिशन. Yes, it is a स्वच्छ भारत मिशन आहे. किंवा अजून काय आहे? Smart cities, we can say. Yes, so these are the different things what government is trying to do. So just ते तिथं मेन्शन करा, त्या मुद्द्याला तिथं मेन्शन करा. इन्क्लुसिव्ह ग्रोथ साठी पण कोणकोणते मुद्दे आहेत, एम्प्लॉयमेंट मध्ये काय करते, बँकिंग सेक्टर मध्ये काय करते, ठीक आहे. किंवा बँकिंग सेक्टर मध्ये जर बघायला गेले की जॅम ट्रिनिटी, जॅम असं आहे का जॅम ट्रिनिटी. येस. So what we're trying to do here is that how the government is trying to bring the inclusive development in India. तर हे समजून घ्यायचं आपल्याला, आणि हे तुम्हाला जेव्हा समजतं तेव्हा तुम्ही जे काही वाचताय तेव्हा ते आर्टिक्युलेशन करता तुम्ही, ठीक आहे. नेक्स्ट वी कॅन सी share this. Okay, major crops. So major crops, cropping pattern in various part of the country, different types of irrigation and irrigation systems, storage, transport, marketing of agriculture produce, issues and related constraint, e-technology in the aid of farmers. आता जेव्हा ह्या गोष्टी बघतो आपण स्पेसिफिकली ऍग्रिकल्चर इकॉनॉमिक्स मध्ये, तर प्रत्येक वर्षी फूड प्रोसेसिंग वरती प्रश्न आले. प्रत्येक वर्षी म्हणण्यापेक्षा की फ्रिक्वेंटली the questions are been asked from the food processing, the questions are been asked from agriculture marketing and the supply chain. बरोबर. So the questions will be asked from this perspective. So you need to understand that. Fine. तर ह्याच्यामध्ये जर काय हे जर काय प्रश्न परत परत विचारत असतील, so can we prepare some of the data with respect to this? Say for example, food processing. How much percentage of the food production is happening in India? Yes, we can prepare that. So what are the government schemes with respect to food processing in India? की कोणते सबसिडीज वगैरे प्रोव्हाइड करतोय का, किंवा वी कॅन से सम ऑफ दी स्कीम्स लाईक मेगा फूड पार्क विथ रिस्पेक्ट टू द फूड प्रोसेसिंग, और द संपदा स्कीम आहे. आता मत्स्य संपदा स्कीम असेल विथ रिस्पेक्ट टू द फिशरीज. सो द गव्हर्नमेंट इज ब्रिंगिंग सम ऑफ द schemes for this particular sector. So you need to mention that which the data specifically the government measures, or you can mention some of the examples. So what you can do, again last time आपण डिस्कस करताना सांगितलं होतं की बेस्ट प्रॅक्टिसेस, नीती आयोगचे जे काही बेस्ट प्रॅक्टिसेस आहेत ना ते घ्या. आता छत्तीसगडमध्ये वगैरे ना बरेचसे असे फूड प्रोसेसिंगच्या रिलेटेड वेगवेगळे गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत. सो ट्राय टू सी दॅट व्हॉट आर द बेस्ट प्रॅक्टिसेस. सो तो प्रत्येक पॉईंट साठी आपल्याला काय करायचं आहे की बेस्ट प्रॅक्टिसेसचे एक्झाम्पल्स काढायचे. जेव्हा तुम्ही हे एक्झाम्पल्स वगैरे काढता तेव्हा तुम्हाला कळतं की नेमकं हे कुठं पुटअप करायचं, आणि दिस नीड्स प्रॅक्टिस. तर ही प्रॅक्टिस करायची गरज आहे लक्षात. आणि ह्याच्यासाठी आपल्याला आन्सर रायटिंग खूप महत्वाचं आहे. जेव्हा आपण आता म्हणून तर प्रत्येक 15 दिवसाला आपण टेस्ट का घेतो. आता तुम्हाला कळत असेल की जेव्हा तुम्ही टेस्ट लिहायला चालू केला, आता कळत असेल की सर मला अजून आन्सर्स लिहिता येत नाहीत, बरोबर आहे, किंवा काय लिहायचं हेच कळत नाही मला. So you are trying to understand first the demand of the question. When you understand the demand of the question, when you write the points, तेव्हा काय करतो आपण, तेव्हा आपण मुद्दे मांडायला लागतो की हे मुद्दे आहेत. But when you are writing the points, you need to substantiate it with some facts, data, examples. बरोबर. तर हे मुद्दे आणायची गरज आहे आपल्याला, ठीक आहे. मग हे कुठं आणू शकतो आपण ह्याच्यामध्ये. आता जेव्हा मेजर क्रॉप्स वगैरे तुम्ही करताय, से फॉर एक्झाम्पल क्रॉपिंग पॅटर्न इन व्हेरियस पार्ट ऑफ द कंट्री, इंडियाचा मॅप काढू शकतो आपण. फॉर एक्झाम्पल मिलेट्स वरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. सो मिलेट्स इज अन एक्झाम्पल ऑफ द क्रॉपिंग पॅटर्न इन व्हेरियस पार्ट्स ऑफ द कंट्री. सो इट कॅन बी लिंक्ड. येस. आता इट कॅन बी लिंक्ड टू सम ऑफ द वी कॅन से न्यूट्रिशनचा टॉपिक असू दे, किंवा तो ड्रॉट मॅनेजमेंटचा टॉपिक असू दे. इव्हन इट कॅन बी पार्ट ऑफ युअर GS1 इन द जॉग्राफी ॲज वेल. म्हणजे मिलेट्स हा टॉपिक तुम्ही तिथं पण घेऊ शकता, बट यू कॅन लिंक दिस टॉपिक हिअर ॲज वेल, क्रॉपिंग पॅटर्न इन व्हेरियस पार्ट्स ऑफ द कंट्री. So how the cropping pattern is being changing because of the climate change. So you are linking the climate change and environment and specifically the cropping pattern. So both are interlinked. So what you can do, एक map draw करा की कोणत्या पार्ट मध्ये कोणकोणते क्रॉप्स घेत आहेत. Say for example in the Indo-Gangetic plain we have rice and wheat. Yes, if you come in the central part of India, it is majorly millets or the groundnut. Jawar, bajra, and all these things, ragi, all these things are taken.
Yes, on the coastal areas, if you go, it is majorly rice again. Again, in the Uttar Pradesh, some part of Uttar Pradesh, again, if you see in Maharashtra, it is again sugarcane. Yes. If you go in again, Gujarat, cotton, maize, groundnut, it is taken. Oil seeds are being taken. Rajasthan, if you go, again, millets are being taken. Yes. So that you need to understand. तर हे आपण काय करू शकतो, एक ग्राफ, एक मॅप तयार करून हा जर ठेवला ना, हा मॅप कुठेही यूज करू शकतो आपण, लक्षात घ्या. ठीक आहे. मग ते एक गोष्ट करायची आपल्याला. मग ह्याच्यामध्ये परत काय करायचं की गव्हर्नमेंटनं कोणकोणत्या स्कीम्स आणल्या याच्यासाठी. आता इट मे बी क्रॉपिंग पॅटर्न इन व्हेरियस पार्ट्स ऑफ द कंट्री. सो व्हॉट द गव्हर्नमेंट हॅज ब्रॉट, what the government has brought for the changing in the cropping pattern. So millets have been promoted, International Year of Millets. But is it trying to change your cropping pattern? Yes. So can MSP be linked here? Cropping pattern la MSP link करू शकतो का? Yes. So when the MSP is been brought here, we can say that cropping pattern will be changed. So try to understand that how these other topics are also being linked to the cropping pattern. Contract farming can be linked to again cropping pattern. Yes, yes. So again, when we say the MSP, now the with respect to the MSP, many issues were there. So legalization of MSP. So should be there the legalization of MSP or not? So ह्याच्यावरती बघा, प्रश्न बघा येऊ शकतो. So first, when the MSP, you're making the notes of the MSP, first start from the basics. So what exactly is the MSP? किती क्रॉप्स ला दिला जातो? Fine. What is the criteria for MSP? So here you can mention again who recommends the MSP and who declares the MSP, and what is the issues with the MSP. जेव्हा तुम्हाला ह्या गोष्टी कळतात तेव्हा तुम्हाला कळतं की ते क्रॉपिंग पॅटर्न कसा चेंज होतो, MSP मुळे ते कसा चेंज होऊ शकतो. Fine. So try to articulate it. So again, with respect to the storage आता म्हटलं याच्यामध्ये, आता इरिगेशन सिस्टम्स अँड द स्टोरेज नाव इट कॅन बी विथ रिस्पेक्ट टू द फूड ग्रेन्स एज वेल. येस. नाव द फूड ग्रेन्स जेव्हा आपण म्हणतो तेव्हा वी कॅन से दॅट FCA चा रोल इथे येऊ शकतो. FCA, फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया. येस. स्टोरेज ऑफ द फूड ग्रेन्स. सो you need to link the storage different factors, or water storage, you can say water storage, or you can say irrigation systems with different irrigation systems, or with respect to the you can say transportation and marketing. आता transportation चे challenges काय काय किंवा marketing चे challenges काय काय. So say for example supply chain. So you can say with respect to the global level ला जे काय आता ट्रेड वॉर वगैरे चालू आहेत हे सप्लाय चेनला कसं अफेक्ट करतं, and that is affecting Indian agriculture system. So say for example Russia-Ukraine crisis, it has affected the supply chain, but that supply chain has affected India's economy. How? It has affected the coal import. It has also affected the import and export of the agriculture products. Fine. So you need to link the topics to the current issues, because major issues are in the GS3, most of the questions will be asked from the current affairs section. So in the e-technology again, try to understand, try to brainstorm now here. Brainstorm करायचा प्रयत्न करा की e-technology मध्ये काय काय आहे. So can we say now Kisan drone is there? Kisan drone, precision farming is there, AI technology is there, artificial intelligence or IoT is there. So the question can be asked how this technology can be helped in doubling of farmers' income, say for example, fine, or empowering the farmers, or increasing the production of the agriculture in India, or how it can transform the agriculture system in India. हे जे काही नवीन टेक्नॉलॉजी येतात हे लिंक करा. और सोशल मीडिया, यू कैन से अगेन how the social media can help in the marketing system. Right? Current affairs मध्ये जर का तो टॉपिक दिसला की याला लिंक करायचं डायरेक्टली. Because see, AI is a technology which can be used in different sectors. Say for example, it can be in the banking, it can be in agriculture, it can be in space. Yes, it can be in the healthcare sector again, in the education sector. So you are linking this AI again to the different fields, but it can be again linked to the agriculture sector. So try to understand from that point of view. मग ह्याच्यामध्ये परत काय करायचं आपल्याला, काहीतरी डाटा आणायचा आहे, कुठले तरी केस स्टडीज आणायचे. केस स्टडीज बरोबर काय करायचं, एक्झाम्पल्स अँड हाऊ इट इज डुईंग दॅट. बट अलॉंग विथ दिस देअर विल बी द चॅलेंजेस येणार त्याच्याबरोबर, आणि ते चॅलेंजेस टॅकल करण्यासाठी काय करायची गरज आहे. यू नीड टू
Understand that. I'm not able to change this page. Online, is it visible? Online, online students, is it visible? Okay, fine. Yeah, thank you. Sure. Okay. Then the issues related to direct and indirect farm subsidies and MSP. No, MSP we have already discussed. Isn't it? तर काय करणं नेमकं गरजेचं आहे. पण आता जेव्हा डायरेक्ट आणि इनडायरेक्ट सबसिडीजचा इश्यू जेव्हा येतो तेव्हा प्रत्येक वर्षी काही नाही तर काहीतरी चालू होतं विथ रिस्पेक्ट टू द सबसिडीज. So there is lot of criticism that India provides lot of subsidies to the farmers, isn't it? So see, direct subsidies and indirect subsidies are तुम्ही issues काढा. Fine, completely fine. But what you need to do here is that what the government is trying to do to reduce this subsidy or to streamline the subsidies so that subsidies reach the targeted beneficiaries. DBT is one of the example. Now, if you see with respect to the Telangana or Uttar Pradesh government, what they're trying to do, they're trying to give the DBT to the seeds. When the farmer purchases the seeds, they are being subsidized actually, but the subsidy is being provided directly to the farmer, or the fertilizer subsidy, say for example. So you need to understand here that whatever the subsidies are there, it is not only with respect to the farming sector. It is with respect to the other fields as well. Electricity subsidy. So it may be the food grain subsidy. It may be again with respect to your LPG. It may be with respect to any other things. It may be in the education, or you can say again in the health sector. These are the different subsidies which the government is trying to give. Fine. So you need to understand that. Okay. Agriculture majorly, whatever this point mentioned, it is only in the agriculture part मध्ये, but it can be linked to different sectors again. फाईन. तर त्याच्यामध्ये जे काही इश्यूज आहेत ते समजून घ्या आणि ह्याच्यावरती जर काय आपल्याला हे इश्यूज किंवा चॅलेंजेस ऍड्रेस करायचे असतील तर काय करण्याची गरज आहे हे समजायची गरज आहे. सो हिअर द करंट अफेअर्स विल हेल्प यू. सो द एडिटोरियल पेजेस अँड ओपिनियन पेजेस जे असतात ना हे तुम्हाला मदत करेल. मग एडिटोरियल पेजेस मध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे की हे जर काय इश्यू आहे, आता सबसिडीज वाढल्या, आता प्रत्येक वेळेला बघा की जेव्हा इकॉनॉमिक सर्व्हे येतं किंवा बजेट येतं तेव्हा सबसिडीचा इश्यू वरती असतो सगळ्यात. का बरं? कारण तेव्हाच गव्हर्नमेंटचा डाटा येतो विथ रिस्पेक्ट टू द इकॉनॉमिक सर्व्हे ॲज वेल एज द बजेट. तर तेव्हा इश्यू आला की बघून घ्यायचं की ह्याच्यावरती मेजर्स काय काय सजेस्ट केलेले. सो देर आर डिफरंट कमिटीज अगेन विथ रिस्पेक्ट टू द फूड ग्रेन स्टोरेज. सो अगेन वी हॅव सर्टन कमिटीज. So just to see what are the different committees and what are their recommendations. Fine. तर ती कमिटीचे रिकमेंडेशन्स वगैरे असतात ना ते खूप महत्वाचे असतात आपल्याला. तर ते कुठेतरी बघण्याची आपल्याला गरज असते. देन इट इज द पीडीएस. आता पीडीएस सिस्टीम जेव्हा आपण बघतो पीडीएस सिस्टीमचे इश्यूज बघून घ्या. पहिल्यांदा पीडीएस सिस्टीमचा पहिल्यांदा काय करा, डाटा काढा. तो डाटा एकदा मिळाला की ह्याच्यानंतर काय करा की काहीतरी फॅक्ट्स करा.
की पीडीएस सिस्टीम किती फूड ग्रेन डिस्ट्रीब्यूट करतं किंवा किती पर्सेंटेज लोकांच्या पर्यंत पोहोचतंय किंवा नॅशनल फूड सिक्युरिटी ऍक्ट मध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे, राईट? अँड हाऊ दिस पीडीएस सिस्टीम ऑर व्हॉट आर द चॅलेंजेस ऑफ दिस पीडीएस सिस्टीम. मग ह्याच्यामध्ये पीडीएस सिस्टीम मध्ये पण अजून कोणकोणत्या स्कीम्स वगैरे आहेत, अंत्योदय योजना असेल, टीपीडीएस असेल, ठीक आहे. मग ह्याचे चॅलेंजेस काय काय आहेत आणि हाऊ वी कॅन ऍड्रेस दिस ऍड्रेस द चॅलेंजेस ऑफ द पीडीएस सिस्टीम. तर रिवॅम्पिंग करण्यासाठी काय गरज आहे. मग आता जे काही एमएसपी वगैरे म्हणालो आपण, तर मागच्या वर्षी जे काही फार्म लॉज आले होते, तर तर ते बघून घ्या. फार्म लॉज कोणकोणते होते ऍक्च्युली. सो इट वॉज विथ रिस्पेक्ट टू द एमएसपी ऑर द वी कॅन से द कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग बरोबर होता. एक तो होता इसेन्शियल ऍक्ट वगैरे होता, ठीक आहे. मग हे जे गोष्टी आहेत ना, त्या गोष्टी तुम्हाला समजून घ्यायची गरज आहे की हाऊ इट इज अ सोल्युशन फॉर वन ऑफ द पर्टिक्युलर टॉपिक ऍज वेल एज इट इज अ प्रॉब्लेम अगेन, राईट. तर मग ह्याच्यामध्ये काय करायची गरज लागते आपल्याला. Then the economics of animal rearing. And now the technology mission. See, issues of buffer stock and food security again. Issues of buffer stock आणि फूड सिक्युरिटी. आता फूड सिक्युरिटी म्हटलं की एक लक्षात घ्या इथं की फूड सिक्युरिटी मध्ये करताना काय करायचं की फूड सिक्युरिटी इंडियामध्ये अजून काय अचीव्ह नाही झालेली. सो व्हॉट इज द रिझन हिअर. तर ह्याच्यामध्ये फक्त ऍग्रिकल्चरला फक्त फोकस नाही करायचं. ह्याच्यामध्ये पॉवर्टी आहे, अनएम्प्लॉयमेंट आहे, बरोबर आहे, गव्हर्नमेंटचे इन्स्टिट्यूशनल इश्यूज आहेत, चॅलेंजेस आहेत, ब्लॅक मार्केटिंग आहे, फक्त ऍग्रिकल्चर नाही आहे. पण ह्याच्याबरोबर अजून काय जे काही क्वालिटी ऑफ फूड ग्रेन्स आहे, हा पण एक इश्यू आहे त्याच्यामध्ये, ठीक आहे. आता फूड सिक्युरिटी म्हटलं की परत याच्यामध्ये अजून एक गोष्ट येते की हंगर आणि माल न्यूट्रिशन वेगवेगळं आहे. सो हंगर इज अ डिफरंट थिंग अँड माल न्यूट्रिशन इज डिफरंट थिंग. सो इट इज नॉट ओनली विथ रिस्पेक्ट टू द hunger, it is also with respect to the malnutrition. So this malnutrition again it has to be addressed. So this can be again a part of your society. So you need to link that. Then the technology missions, वेगवेगळे मिशन जे आहेत त्यावरती वर्क करा. आता गव्हर्नमेंटनं वेगवेगळे मिशन्स असतात. ऑर्गॅनिक फार्मिंग, परंपरागत कृषी विकास योजना, और इट कॅन वी कॅन से दॅट झिरो बजेट नॅचरल फार्मिंग. लास्ट इयर इट वॉज मेन्शन इन द बजेट इटसेल्फ, झिरो बजेट नॅचरल फार्मिंग. तर काय झिरो बजेट नॅचरल फार्मिंगची गरज आहे सध्याच्याला, और वाय ऑर्गॅनिक फार्मिंग इज नेसेसरी. Then we can again it can be linked to the Sri Lankan crisis. Why organic farming is not feasible in India completely, or what needs to be done to make India completely organic state, or what challenges are there in front of India to achieve the natural farming, or we can say zero budget natural farming or the organic farming. But issues with respect to the organic farming. आता issues जेव्हा म्हणतो आपण त्या ऑर्गॅनिक फार्मिंगचे, तेव्हा याच्यामध्ये डायव्हर्स अप्रोचेस बघायचे. जसं की मार्केटिंगचा इश्यू आहे, ऑथेंटिसिटीचा इश्यू आहे, वेदर दॅट प्रोडक्ट इज ओरिजिनल ऑर नॉट, बरोबर आहे. मग ह्याच्यामध्ये कॉस्टचा इश्यू आहे, अवेलेबिलिटी ऑफ दॅट मच अमाऊंट ऑफ दी फूड ऑर दी फार्म प्रोड्यूस आहे, किंवा ह्याच्यामध्ये ह्याच गोष्टी आहेत त्या काही गोष्टी बघायची गरज आहे आपल्याला की याच्यामध्ये एक ब्रॉडर पर्स्पेक्टिव्हनं अभ्यास करायचा. आता इकॉनॉमिक्स ऑफ अॅनिमल रिअरिंग. आता अॅनिमल रिअरिंग जेव्हा म्हणतो, आता मागच्या वर्षी एक प्रश्न विचारला होता इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टीम वरती. येस, integrated farming system. So integrated farming system majorly it covers the economics and the animal rearing majorly, if you see, because in the integrated farming system it is not only the agriculture but also the inclusion of the animal husband, isn't it? So you need to see that how it is very much necessary for the farmers. Now why the question was asked, try to think why the question was asked. तुम्ही जेव्हा हा विचार करताय की क्वेश्चन हा का विचारलाय, तेव्हा तुम्हाला कळतं की नेमका अभ्यास कसा करायचा. बिकॉज वी हॅव टू अचीव्ह सम ऑफ द टार्गेट्स लाईक द सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स, or you have to achieve the target like doubling of farmers income. Yes, sustainable agriculture has to be again done, or the climate resilient agriculture, or to tackle the climate resilient agriculture. And integrated farming system is one of the solution for that. Integrated farming system is one of the solution for that. So you need to know what exactly is integrated farming system. तुम्हाला एकदा हे समजलं की इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टीम काय, ऑटोमॅटिकली तुम्ही करू शकता. आता ह्या वर्षी बघा, आता G20च्या समिटमध्ये इकॉनॉमिक्सची जेव्हा समिट झाली होती, सर्क्युलर इकॉनॉमी, इट इज इन न्यूज. सो यू नीड टू अंडरस्टँड सर्क्युलर इकॉनॉमी म्हणजे काय. मग ह्याचा तुम्ही जेव्हा नोट्स बनवता, एक ग्राफ बनवा और अ सर्क्युलर डायग्राम बनवा की सर्क्युलर इकॉनॉमी मध्ये नेमकं आपण काय करतो. रियूज करतो, रिफर्बिश्ड करतो,
बरोबर आहे. मग ह्याला परत काय करतो की जे काही वेस्ट मटेरियल आहे ह्याला ह्याच्यातून परत मेटल्स एक्स्ट्रॅक्ट करून ते परत विकतो. बरोबर. सो इट इज द शोईंग द सर्क्युलर इकॉनॉमी. मग हे सर्क्युलर इकॉनॉमी सस्टेनेबल ग्रोथसाठी किंवा डेव्हलपमेंटसाठी हाऊ इट इज व्हेरी मच इम्पॉर्टंट. किंवा इंडियासारख्या कंट्रीसाठी ते का महत्वाचं आहे सर्क्युलर इकॉनॉमी. सो यू नीड टू अंडरस्टँड दॅट. फाईन. तर मग हे ह्या ज्या टॉपिक्स आहेत ना, हे टॉपिक्स इथे लिंक करायची गरज आहे. फाईन. सो आय थिंक सो दिस इज क्लिअर. See, food processing already we have discussed related industries in India. So with respect to the food, आता फूड म्हटलं की फक्त याच्यामध्ये एक करायचं नाही की फूड प्रोसेसिंग म्हटलं की फक्त जे काही आपलं सिरियल्स वगैरे असतात त्यांचं प्रोसेसिंग नाही. इट विल इन्क्लूड सम ऑफ दी हॉर्टिकल्चर प्रोडक्ट्स एज वेल. सम ऑफ दी अदर इंडस्ट्री विल बी इन्क्लुडेड इन दिस. अदर एक्झाम्पल्स आर द हनी इंडस्ट्री वगैरे असतील किंवा वेगवेगळे जे काही आपण फूड प्रोडक्ट्स खातो त्याच्याबद्दल कधी तुमचे इश्यूज असू शकतात फूड प्रोसेसिंग मध्ये. तर त्या गोष्टी बघायची गरज आहे. मग ह्याच्यामध्ये अजून बघा की गव्हर्नमेंटचे काय काय रेग्युलेशन्स आहेत फूड प्रोसेसिंगला हे करण्यासाठी, रेग्युलेट करण्यासाठी. सो FSSAI AI. So what exactly it is doing? What regulations are being brought to regulate this sector? Or what are the government schemes for this industry? So it is called as a sunrise sector, isn't it? Why it is called as a sunrise sector? मग तो का इंडियाच्या ग्रोथसाठी महत्वाचा आहे ह्या गोष्टी बघा तुम्ही. Then the upstreams and downstream requirement again तुम्हाला दोन्ही बाजूला काय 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 गरज आहे म्हणजे तुम्हाला फार्म पासून जे काही रॉ मटेरियल आणायचं आहे तुम्हाला प्रोसेसिंग सेक्टर मध्ये आणि प्रोसेसिंग सेक्टर मधून प्रोसेस झाल्यानंतर ते कन्झ्युमर पर्यंत न्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही लिंकेजेस येतात त्या गोष्टी पण ह्याच्यामध्ये ट्रान्सपोर्टेशन येईल, मार्केटिंग इश्यूज येतील, ठीक आहे, किंवा कॉस्ट वगैरे येईल, लेबरचा इश्यू येऊ शकतो. हे सगळे काय झाले तुमचे डिफरंट एलिमेंट्स इन द फूड प्रोसेसिंग अँड द सप्लाय चेन मॅनेजमेंट. आता सप्लाय चेन मॅनेजमेंट परत म्हटलं की एक लक्षात ठेवा फक्त इंडियामधल्या बघायचं नाही. विथ रिस्पेक्ट टू द वर्ल्ड अगेन हाऊ इट इज अफेक्टिंग at the global level. So see that land reforms again. Many a times question has been asked on the land reforms. Right? Again, if you see these land reforms, it is very important. Why? Because the government is trying to bring something. So when the land reforms, we say contract farming can be under the land reforms or providing ownership to the females with respect to the agriculture land. Because the agriculture, again, if you see, there are many issues. Feminization of agriculture. म्हणजे काय की शेतीमध्ये महिलांचं जे काही योगदान आहे ते वाढतंय. मग त्याचे प्रॉब्लेम्स आहेत का काही? महिलांना काहीतरी इश्यूज फेस करावे लागतात. मग ते आता इश्यूज वरती जर काय वर्कआउट करायचं असेल तर लँड रिफॉर्म्स इज वन ऑफ दी मेजर. मग ते लँड रिफॉर्म्स कशा आणू शकतो आपण ऍग्रिकल्चर सेक्टरमध्ये विच कॅन हेल्प फॉर द एम्पॉवरमेंट ऑफ द वुमेन. फाईन. नेक्स्ट इज द इफेक्ट्स ऑफ लिबरलायझेशन ऑन द इकॉनॉमी, चेंजेस इन इंडस्ट्रियल पॉलिसी अँड द इफेक्ट्स ऑन द इंडस्ट्रियल ग्रोथ. आता ह्याच्यावरती शक्यतो UPSC जास्त प्रश्न नाही विचारलेले, ठीक आहे. सो इफ इट इज दॅट, सो ते बेसिक आपल्या एखाद्या NCERT मधून इंडियन इकॉनॉमिक डेव्हलपमेंटच्या बुक मधून किंवा अजून कोणत्या स्टँडर्ड बुक मधून ते होऊन जाऊ शकतं. त्याला काही जास्त असं करंट अफेअर्स लिंक करायची गरज नाही. फक्त आता गव्हर्नमेंट जर काही करत असेल नवीन सेज मध्ये रिफॉर्म्स आणायचे असतील, आता सेज मध्ये रिफॉर्म्स आणते तर ते का आणते, किंवा मग आता वेगवेगळे सेक्टर्स आहेत लक्षात घ्या किंवा गव्हर्नमेंट स्कीम आहे, प्रोडक्ट लिंक्ड इन्सेंटिव्ह स्कीम्स वगैरे. तर हे कसं महत्वाचं आहे इंडस्ट्री साठी, कारण प्रोडक्ट लिंक्ड इन्सेंटिव्ह स्कीम हे इंडस्ट्रीमध्ये काहीतरी चेंजेस आणतात. सो इट इज द इंडस्ट्रियल पॉलिसी, वी कॅन से वन ऑफ द पार्ट ऑफ द इंडस्ट्रियल पॉलिसी. गतिशक्ती असेल, बरोबर, गतिशक्ती. So these are the new we can say schemes brought by the government of India to address the issues of a particular sector. तर हे कुठं लिंक करू शकतो इंडस्ट्रीजला. तर हे कसं महत्वाचं आहे हे सांगू शकतो आपण, ठीक आहे. नाव इन्फ्रास्ट्रक्चर, एनर्जी, पोर्ट्स, रोड्स, एअरपोर्ट्स, रेल्वेज. आता त्यावर्षी एक प्रश्न विचारला जाऊ शकतो रेल्वेच्या बद्दल. वाय?
there was a road accident, railway accident in the Odisha. So can there be a question asked with respect to the railways? Yes. आता ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट मॉडेल्स आहेत, हे सुद्धा इतर इन्फ्रास्ट्रक्चर लिंक करू शकतो. म्हणजे काय, एनर्जीला, रोड्सला, एअरपोर्ट्स आणि रेल्वेजला. सो वाय प्रायव्हेट ऑर्गनायझेशन्स, so what is the role of the private in the railway management, or how private can help in the better management of the railways, or how it can help in the better management of the roads, ports, energy, airport, or how public private partnership can be very much useful in the space sector or the defense sector. Investment models and the infrastructure, they are correlated. So infrastructure जो आहे, how it can help to solve these problems. Say for example, how infrastructure can help to solve the problems of the, or to address the problems of the agriculture sector or the food processing, you can say. How it can help in the regional development to reduce the regional disparity. Right? म्हणजे एअरपोर्टचा आपण बघू शकतो, उडान स्कीम असेल. आता उडान स्कीम हाऊ इट कॅन हेल्प फॉर द बेटर कनेक्टिव्हिटी और ऍग्रिकल्चर एक्सपोर्ट करण्यासाठी कसं महत्वाचं असू शकतं, किंवा अजून कोणत्याही गोष्टीसाठी, किंवा रिजनल डेव्हलपमेंट म्हणू शकतो. इट इज कॉल्ड एज द रिजनल डेव्हलपमेंट. हाऊ इट कॅन बी डन. तर हे गोष्टी महत्वाच्या आहेत तुम्हाला. ठीक आहे. मग आता सांगायचा उद्देश काय याच्यामध्ये, की तुमचं जो काय अप्रोच पाहिजे तो डायव्हर्स पाहिजे. म्हणजे आर्टिक्युलेशन ऑफ थॉट झालं पाहिजे तुमचं. जे काय तुम्ही प्रत्येक ठिकाणी वाचताय हे तुम्हाला एका ठिकाणी आणण्याची गरज आहे. असं कुठंच होणार नाही की तुम्ही हा टॉपिक वाचताय आणि तुम्ही म्हणू शकता की ह्याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. नाही, 4-5 टॉपिकचं एकत्र मिळून एखादा प्रश्न तयार होऊ शकतो, किंवा एका टॉपिक मधलेच एखाद्या मुद्द्यावरती सुद्धा एक अख्खा प्रश्न तयार होऊ शकतो. लक्षात. त्यामुळे हे करायची गरज आहे आपल्याला. मग ह्याच्यामध्ये वाचायचं काय आपल्याला, इकॉनॉमिक सर्वे. आता इकॉनॉमिक सर्वे काय सगळं वाचून गरज पण नाही याची. मग काय करू शकतो आपण, वेगवेगळे क्लासेस जे असतात ते काय करतात की समरी तयार करतात. मग ते समरी तर 100% वाचा. इट इज कंपल्सरी. मग ते इकॉनॉमिक सर्वे मध्ये बॉक्सेस असतात बघा, कलर्ड बॉक्सेस असतात. ते कलर्ड बॉक्सेस वरती कदाचित एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर ते बॉक्सेस तयार करा. बॉक्सेस वरती व्यवस्थित हायलाइट करून ते प्रिपरेशन करा बॉक्सेस मध्ये. ठीक आहे. बजेट वाचायची गरज आहे. इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन जे काही रिपोर्ट्स वगैरे येतात त्याच्यातले थोडेसे फॅक्ट्स घ्या. सगळं वाचत बसून नका रिपोर्ट, पण डाटा घ्या याच्यामधला. ठीक आहे. तर ते खूप महत्वाचं आहे आपल्याला. आणि आता हे जे काही मुद्दे आपण काढलेले आहेत, की थीम्स जे काढलेले आहेत, आता प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स वाचताना काय करायचं, की थीम्स बघून घ्या. आता ते थीम्स काढल्यानंतर काय करायचं आपल्याला, की प्रत्येक थीम वरती इंट्रोडक्शन आणि कन्क्लुजन तयार करून घ्या. इंट्रोडक्शन कसं तयार करायचं, आता एमएसपी वरती क्वेश्चन कसा येऊ शकतो, ठीक आहे, पण इंट्रोडक्शन हे कॉमन ठेवू शकता तुम्ही. एमएसपी लॉन्च केली किंवा व्हॉट वॉज द ऑब्जेक्टिव्ह ऑफ द एमएसपी, और एमएसपी 23 क्रॉप साठी दिला जातो वगैरे, ह्या तीन गोष्टी मुद्दे तुम्ही काय करू शकता, लिहून ठेवू शकता. कन्क्लुजन मध्ये काय करू शकता, की परत गव्हर्नमेंटच्या स्कीम्स कोणकोणत्या आहेत किंवा रिफॉर्म्स कोणकोणते काढलेले आहेत, की हाऊ इट कॅन हेल्प टू अचीव्ह दिस, किंवा एखादा गव्हर्नमेंट किंवा एखाद्या मिनिस्टरचं म्हणा किंवा प्राईम मिनिस्टर यांचं वाक्य असेल किंवा प्रेसिडेंट यांचं वाक्य असेल, दॅट स्टेटमेंट कॅन बी युज्ड इन द कन्क्लुजन. डोंट यूज द स्टेटमेंट्स इन द इंट्रोडक्शन बट इन द कन्क्लुजन. ठीक आहे. तर ते जे स्टेटमेंट्स असतात ना, ते छान छान स्टेटमेंट्स तुम्ही ह्याच्यामध्ये लिहू शकता. कशामध्ये, कन्क्लुजन मध्ये. फाईन. हँडआउट्स याच्यामध्ये see majorly these topics will be covered from the current affairs itself. So whatever you are reading the newspaper along with the monthly magazine. So see, असं होणार नाही की तुमचं आज अभ्यास चालू केला, तर याच्यामध्ये असं होणार नाही की तुम्ही आज अभ्यास चालू केलाय, सगळ्या गोष्टीचा एकत्र डाटा आला, 4 दिवसानंतर सुद्धा काय होऊ शकतं, की काहीतरी इश्यू येऊ शकतो आणि तो इश्यू तुम्ही काय केला याच्यामध्ये कव्हर केलेला आहे. ठीक आहे. मग ह्याच्यामध्ये काय करायचं, की रोज किंवा 8-10 दिवसाला एखादा टॉपिक जर रिपीट होत असेल तर तो टॉपिक घ्यायचा आहे आणि ह्याच्यावरती नोट्स बनवायचे.
असं करू नका की आज एक मुद्दा घेतला आणि त्यावरती सगळ्याच गोष्टी मला आल्या पाहिजेत, असं नाही होणार आहे. इकॉनॉमिक्स करंट अफेअर्स इज सच अ थिंग दॅट इट इज अ कंटिन्युअस प्रोसेस. रोज तुम्हाला काहीतरी एक नवीन मुद्दा मिळू शकतो आणि तो फक्त आर्टिक्युलेट करायचा तुम्हाला तुमच्या नोट्समध्ये तो मुद्दा मेन्शन करायचा. असं करू नका की तो एकत्रच एकाच टायमाला वाचायची गरज आहे, असं पण नाही. मग ते मंथली मॅगझिन घेऊन तुम्ही काय काय करू शकता की ते नोट्स बनवू शकता. ठीक आहे. So that has to be done. So next, if you see the science and technology part, see, I will suggest that science and technology has to be done completely from the current affairs. Completely from the current affairs part. आणि सायन्स अँड टेक्नॉलॉजीसाठी दोन गोष्टी कंपल्सरी रेफर करा. एक न्यूज पेपर रेफर करा, दॅट इज युअर द हिंदू एज वेल एज द एक्सप्लेन पेज फ्रॉम द इंडियन एक्सप्रेस. तर ते हिंदू मध्ये तुम्हाला एक अख्खं पेज येतं मोस्टली ऑन द संडे, मोस्टली ऑन द संडेज. सो यू गेट अ कम्प्लीट पेज ऑन द सायन्स अँड टेक्नॉलॉजी फ्रॉम द हिंदू. तर ते व्यवस्थित बघा. म्हणजे इव्हन एक छोटीशी न्यूज सुद्धा कमी आहे युपीएससी हायलाइट करू शकते आणि त्याच्यावरती प्रश्न बनवू शकतो. अँड इव्हन अ स्मॉल न्यूज कॅन बी युज्ड. से फॉर एक्झाम्पल facial recognition technology, how it can help in the addressing the security issues in India. म्हणजे ही छोटीशी न्यूज असू शकते पण याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे ते हिंदू मधलं जे काही पेज आहे ते व्यवस्थित वाचून इंडियन एक्सप्रेस मधलं पण एक्सप्लेन पेज व्यवस्थित करा. तर ते एक्सप्लेन पेज व्यवस्थित का करायची गरज आहे, कारण त्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि ते क्वेश्चन आन्सर फॉर्मॅटमध्ये असतात आणि ते पूर्णपणे टॉपिक पूर्ण कव्हर करतात एक्सप्लेन पेजेस. ठीक आहे. आता मागच्या वर्षी काहीतरी द हिंदूनं एक एक दोन वर्षापूर्वी काहीतरी हिंदूनं जुनोचं हे केलं होतं. एक आर्टिकल आला होता आणि त्यावरती पूर्णपणे प्रश्न आला होता. युपीएससी प्रश्न विचारला होता किंवा हबल टेलिस्कोप कशावरती प्रश्न विचारला, हबल की जुनोवरती प्रश्न विचारला होता युपीएससी. ठीक आहे. तर ते हिंदूमध्ये हाय असा आर्टिकल आला होता त्याच्यावरती, हाऊ इट कॅन हेल्प फॉर द अर्थ और हाऊ इट इज इम्पॉर्टंट फॉर द ह्युमन मीन्स, असं काहीतरी प्रश्न होता. आय डोंट रिमेंबर एक्झॅक्टली द क्वेश्चन. सी हिम जेम्स वेब टेलिस्कोप वरती प्रश्न विचारला होता. आता जेम्स वेब टेलिस्कोप वरती हिंदूनं पूर्णपणे एक आर्टिकल लिहिलं होतं आणि त्यावरती क्वेश्चन विचारला होता. लक्षात घ्या. पण आता लास्ट इयरला कोविड वॅक्सिन खूप महत्वाचं होतं, पण त्या आता कधी आपण विचार पण केला नसेल की वॅक्सिन वरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. बट द वॅक्सिन पार्ट वॉज कवर्ड बाय द हिंदू. ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये ह्या गोष्टी करायच्या की ह्या गोष्टी कशा लिंक्ड असतात ते त्या गोष्टी बघा. सो सायन्स अँड टेक्नॉलॉजी नथिंग बट द करंट अफेअर्स. सो त्यांनी आता डेव्हलपमेंट अँड देअर ऍप्लिकेशन अँड इफेक्ट्स इन एव्हरी डे लाईफ, म्हणजे जे काही तुम्हाला डे टू डे लाईफ मध्ये ज्या काही गोष्टी येतात त्याच्यावरती प्रश्न विचारतो. आता प्रिलिम्सला पण हे लागू पडतं. In the prelims, if you see this year as well as the last year, so whatever we are using the daily technology, mobile phone, the question was asked, isn't it? For the mains also the same thing can be asked. Say for example robotics. So robotics वेगळा point आहे सुद्धा, पण याच्यावरती it can be used on the in the daily life. 5G technology, say for example 5G technology आहे. नॅनो टेक्नॉलॉजी वरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता नॅनो टेक्नॉलॉजी हाऊ इट कॅन बी युज्ड इन डिफरंट फील्ड्स. So it is not only with respect to the one field, it can be linked to defense, it can be linked to transportation sector, it can be linked to space industry, it can be linked to agriculture sector. Yes, वेगवेगळ्या इंडस्ट्रीज मध्ये नॅनो टेक्नॉलॉजीचा यूज, हेल्थ केअर सेक्टर, हे प्रत्येक टॉपिक वरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे. सो अगेन बायोटेक्नॉलॉजी, अगेन वेगवेगळे जे काही डीएनए आरएनए वगैरे जे असतात किंवा हेल्थ सेक्टरमध्ये ज्या काही गोष्टी होत राहतात किंवा ऍग्रिकल्चर मध्ये जे काही गोष्टी होत राहतात याच्यावरती फोकस करा. बायोटेक्नॉलॉजी एन्झाईम्स वगैरे जे येत आहेत याच्यावरती फोकस करा. ठीक आहे. फील्ड ऑफ आयटी स्पेस अँड कम्प्युटर्स. आता जेव्हा ह्याच्यामध्ये आपण म्हणतो की फील्ड ऑफ आयटी स्पेस अँड कम्प्युटर्स, मग आता गव्हर्नमेंट काय करतं नेमकं सुपर कम्प्युटर्स बनवण्यासाठी, तर सुपर कम्प्युटरचा रोल काय असू शकतो, टू प्रेडिक्ट द क्लायमेट चेंज और हाऊ द AI be used to tackle the climate change or predict the climate change. आता AI आलं, IoT वगैरे आलं, बऱ्याचशा गोष्टी आल्या किंवा चॅट जीपीटी वरती प्रश्न विचारला जाऊ शकतो डायरेक्टली आता, बिकॉज इट इज फ्रिक्वेंटली बीन युज्ड नाउअडेज. फाईन. तर AI टूलचा कसं इम्पॅक्ट असू शकतो ह्युमन्स वरती, और हाऊ इट कॅन बी कॅन बी युज्ड बाय द टेररिस्ट ऑर्गनायझेशन वगैरे.
So it can be linked to other topics as well from this science and technology part. Fine. तर हे करंट अफेअर्स मधून करा आणि मंथली मॅगझिन मधलं जे काही सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा सेक्शन येतो तो व्यवस्थित करा. बिकॉज इट इज व्हेरी मच इम्पॉर्टंट फॉर द प्रिलिम्स एज वेल एज द मेन्स. फाईन. मेन्स नंतर त्याचे ऍप्लिकेशन बेस्ड करणंच करणार. कारण सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये मोस्टली ऍप्लिकेशन विचारले जातील, लक्षात ठेवा. ऍप्लिकेशन्स आणि जो फोकस एरिया असतो, खूप मोठा इश्यू ज्याच्यावरती जातो, ते करून घ्या. ठीक आहे. नेक्स्ट इज द एन्व्हायरमेंट अँड डिझास्टर मॅनेजमेंट. नाउ एन्व्हायरमेंट आणि डिझास्टर मॅनेजमेंट जो आहे ना, हे सेपरेट करू नका. बिकॉज वेन यू आर डुईंग द एन्व्हायरमेंट, सम पार्ट ऑफ द डिझास्टर मॅनेजमेंट विल बी कवर्ड. फॉर एक्झाम्पल सायक्लॉन्स, ड्रॉट्स, फ्लड्स वगैरे या तरी गोष्टी याच्यामध्ये कव्हर होऊ शकतात. त्याच्यामुळे ह्याला काही वेगळं करू नका. ठीक आहे. मग ह्याच्यामध्ये प्रश्न कसे विचारले जातात, किंवा हिट वेव्ह वगैरे असेल. आता युपीएससीने बऱ्याच वेळेला प्रश्न विचारलेला आहे की क्लाउड बस्ट वरती प्रश्न विचारलाय, लँडस्लाइड्स वरती प्रश्न विचारलाय. म्हणजे आता हे जे डिझास्टर्स आहेत ना, हे 8 ते 10 डिझास्टर्स आहेत फक्त. पण ह्याच्यावरती सगळं आपण करून ठेवून घ्या. म्हणजे नोट्स बनवून घ्या. याच्यामध्ये सगळ्या नोट्स बनवून घ्या. की याचं इंट्रोडक्शन करा. की लँडस्लाइड जर असेल तर ते लँडस्लाइड कुठे होतात. आता सायक्लॉन वरती प्रश्न नाही विचारत. आता सायक्लॉन वरती प्रश्न करून घ्या की सायक्लॉन म्हणजे काय नेमकं. व्हॉट आर द कंडिशन्स फॉर फॉर्मेशन ऑफ द सायक्लॉन. वाय सायक्लॉन्स आर मोर फॉर्म्ड इन द बे ऑफ बेंगाल रॅदर दॅन अरेबियन सी. किंवा अरेबियन सी मध्ये आता फ्रिक्वेन्सी का वाढते सायक्लॉनची. और व्हॉट आर द एनडीएमए गाईडलाईन्स फॉर द सायक्लॉन्स. ठीक आहे. सायक्लॉन्स जेव्हा येतात तेव्हा. ठीक आहे. मग ह्याच्यामध्ये ह्या गोष्टी करायच्या. मग आता तुम्ही गाईडलाईन्स वगैरे किंवा मेजर्स वगैरे करत असताना त्या 4 हेड मध्ये करायचं. प्रिव्हियस टू द डिझास्टर, ड्युरिंग द डिझास्टर किंवा रिस्पॉन्स, रिकव्हरी, मिटिगेशन. हे 4 जे हेड्स आहेत ना, हे 4 हेड्स मध्ये काय करायचं आपल्याला आन्सर्स करायचे किंवा मेजर्स करायचे. तर हे डिझास्टर मॅनेजमेंट मध्ये करून घ्या तुम्ही. ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट काय करायची आपल्याला, की आता हिट वेव्ह एक महत्वाचा मुद्दा आहे. सुनामीवरती प्रश्न येऊ शकतो, सायक्लोन्स वरती प्रश्न येऊ शकतो, आणि ह्या वर्षी क्लाउड मॅनेजमेंट वरती प्रश्न येऊ शकतो. किंवा कारण का क्राऊड मॅनेजमेंट किंवा क्राऊड डिझास्टर हे भरपूर झालेले आहेत. लक्षात घ्या. क्राऊड डिझास्टर हे भरपूर झालेले आहेत यावर्षी. तर ह्याच्यावरती एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो यावर्षी. तर ते व्यवस्थित करून घ्या. व्हॉट आर द रिझन्स फॉर द क्राऊड डिझास्टर, किंवा गव्हर्नमेंट काय काय करतं क्राऊड डिझास्टर, किंवा एनडीएमएची गाईडलाईन जे आहेत ना क्राऊड डिझास्टर, हे करून घ्या. ठीक आहे. आता एन्व्हायरमेंट मध्ये पण काय करायचं आहे, की एन्व्हायरमेंट मध्ये जे काही करंट अफेअर्स मध्ये आहेत गोष्टी, त्या गोष्टी करायच्या. एखादा बिल आणला असेल, आता पार्लमेंटमध्ये ह्या वर्षी एन्व्हायरमेंट ऍक्ट हा अमेंड केला. फॉरेस्ट ऍक्ट हा अमेंड केला. तर तो फॉरेस्ट ऍक्टचे इश्यूज काय आहेत, किंवा ऍक्ट अमेंड करायची गरज काय होती, और व्हॉट आर द चॅलेंजेस विथ रिस्पेक्ट टू दोज अमेंडमेंट्स. तर ते बघून घ्या. मग हे कुठून करू शकतो आपण, जे मागच्या वेळेला सांगितलं होतं पीआरएस मधून. ठीक आहे. पीआरएस लेजिस्लेटिव्ह मधून जे काही आर्टिकल्स वगैरे असतात किंवा पॉलिसीज वगैरे असतात, हे तुम्ही यांनी काय केलेलं असतं, ह्याच्यावरती अनालिसिस केलेलं असतं. मग ते अनालिसिस करून घ्या, बघून घ्या की नेमकं का महत्वाचं होतं, पण याचे इश्यूज काय काय आणि ह्याला मेजर्स काय काय देऊ शकतो आपण, हे बघून घ्या. मग ते करंट इश्यूज मध्ये जे काही येतील त्या गोष्टी बघून घ्या, विच कॅन बी रिलेटेड टू एन्व्हायरमेंट. आता प्लास्टिक पोल्युशन वरती मला नाही वाटत आतापर्यंत प्रश्न आला, बट द प्लास्टिक पोल्युशन कॅन बी आस्क्ड अगेन. प्लास्टिक पोल्युशन वरती बघून घ्या की प्लास्टिक पोल्युशनचे रिझन्स काय काय. मग प्लास्टिक पोल्युशन इतकं हार्मफुल का आहे, व्हॉट कॅन बी द इम्पॅक्ट और इफेक्ट्स ऑफ द प्लास्टिक पोल्युशन, व्हॉट द गव्हर्नमेंट इज ट्राइंग टू डू, अँड हाऊ वी कॅन और व्हॉट मेजर्स कॅन बी टेकन. मग ह्याच्यामध्ये केस स्टडीज घ्या, काहीतरी फॅक्ट्स घ्या. ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये काहीतरी एक्झाम्पल्स टाकायची गरज आहे ह्याच्यामध्ये. मगाशी आपण जसं डिस्कस केलं की सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट काय करायचं गरज आहे नेमकं, मग ह्या गोष्टींना तुम्ही करून घेऊ शकता. ठीक आहे. तर ते सेकंड एआरसी मधून पण तुम्ही करून घेऊ शकता. ते डिझास्टरचं जे काही रिपोर्ट आहे ना, डिझास्टर मॅनेजमेंटचा सेकंड एआरसीचा, तो पण तुम्ही रेफर करून घेऊ शकता. सफिशियंट होऊन जातं त्याच्यामध्ये. मग ते जास्त काही तुम्हाला डिझास्टर करायची गरज नाही. लास्ट आहे तुमचा सिक्युरिटी. आता सिक्युरिटी करताना पण स्पेसिफिक गोष्टी करणं अपेक्षित आहे, लक्षात घ्या. मग ह्याच्यामध्ये की नाही खूप सिक्युरिटीचे रिलेटेड इश्यूज खूप छोटे आहेत, लक्षात घ्या. पण त्यावरती प्रत्येक वर्षी प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ते जे थीम्स आहेत ना, त्या थीम्स वरती वर्क करा. मग तुम्ही काय करू शकता की ते अशोक कुमारचे जे IPS आहेत त्यांचं पुस्तक आहे
ते पुस्तक वाचून घ्या आणि प्रत्येक टॉपिक वरती नोट्स बनवा तुमच्या. पण ते नोट्स बनवताना काय करा की ह्याच्यामध्ये पण सेम गोष्टी टाकायच्या तुम्हाला. डाटा, फॅक्ट्स, एक्झाम्पल्स, केस स्टडीज, गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आणि मेजर्स हे गोष्टी करायच्याच आहेत. पण त्याचे जे काही बेसिक अंडरस्टँडिंग आहे त्या टॉपिकचं त्याच्या नोट्स बनवून घ्या एकदम शॉर्ट मध्ये. से फॉर एक्झाम्पल सायबर सिक्युरिटी. तर सायबर सिक्युरिटी प्रत्येक ठिकाणी इश्यू चालू आहे. विथ रिस्पेक्ट टू द बँकिंग असेल किंवा गव्हर्नमेंटचे सिक्युरिटी असेल, बरोबर आहे, नॅशनल सिक्युरिटी असेल, मग हे सायबर सिक्युरिटीचा इश्यू चालू आहे. मग ते सायबर सिक्युरिटीवरती बनवून घ्या. किंवा लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझम. आता लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझमचा एरिया कमी कमी होतोय. व्हॉट इज द रिझन फॉर दॅट? मग ह्याच्यामध्ये गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम्स असतील, डेव्हलपमेंटल वर्क वगैरे असेल किंवा लोकल लेवलला जे काही वर्क केलेलं असेल त्या गोष्टी असतील, तर ह्या गोष्टी बघायची गरज आहे आपल्याला. मग आता बॉर्डर डिस्प्यूट वगैरे असेल किंवा बॉर्डर मॅनेजमेंट असेल. आता बॉर्डर मॅनेजमेंट मध्ये ब्रॉडर पर्स्पेक्टिव्हनं करायचं. पहिल्यांदा ब्रॉडर पर्स्पेक्टिव्हनं करायचं आणि मग स्पेसिफिक पर्स्पेक्टिव्हनं. म्हणजे काय की बॉर्डर रिलेटेड चॅलेंजेस काय काय आहेत इंडियाचे, बॉर्डर रिलेटेड जनरल प्रॉब्लेम्स काय काय, प्लस मग हे झाल्यानंतर काय करायचं की स्पेसिफिक बॉर्डर, ट्राय टू डू स्पेसिफिक बॉर्डर. इंडिया पाकिस्तानचे बॉर्डरचे इश्यूज काय काय, इंडिया चायना, इंडिया नेपाळ, इंडिया भूतान, और इंडिया बांगलादेश, इंडिया म्यानमार. मग हे काय काय करायचं की ह्या अशा गोष्टी. मग हे झालं की मॅरिटाईम इश्यूज काय काय, मॅरिटाईमचे इश्यूज. मग हे आपण आतापर्यंत प्रश्न नाही विचारला. मग मॅरिटाईम सिक्युरिटीचा काय करायचं, एखादी नोट्स बनवून घ्यायची. मग हे झालं की थोडंसं ऑर्गनाइज क्राईम बघायचं. आता ऑर्गनाइज क्राईम मध्ये पण बरेचशा गोष्टी येतात लक्षात घ्या. ड्रग असेल, आर्म्स स्मगलिंग वगैरे असेल, ह्युमन ट्रॅफिकिंग वगैरे असेल, बरोबर आहे. मग ह्याच्यामध्ये गोल्डन क्रिसेंट काय, गोल्डन ट्रायंगल वगैरे काय, ह्याची डायग्राम बनवा आणि ते डायग्राम बनवून मॅप वगैरे बनवून तरी तो ठेवा आपल्यापाशी. म्हणजे ह्याचा हे जे डायग्राम्स वगैरे जो असतात ना, प्रश्न आला तर हा याचा आपण उचलून आपल्या आन्सरमध्ये टाकू शकतो. मग ह्याच्यामध्ये मनी लॉन्ड्रिंग, आता ईडीचे जे काही इश्यू चालू आहेत, सो द मनी लॉन्ड्रिंगचे इश्यूज विचारले जाऊ शकतात सध्याच्याला मेन्सला. कारण का ईडीचे बरेचशा गोष्टी चालू आहेत लक्षात ठेवा. फाईन. आणि सगळ्यात कमी प्रायोरिटी द्या तुमच्या जे काही शेवटचा टॉपिक असेल, व्हेरियस सिक्युरिटी फोर्सेस अँड एजन्सीज अँड देअर मॅन्डेट, ह्याला सगळ्यात कमी वेटेज द्या. तर ह्याच्यावरती शक्यतो प्रश्न विचारला जाणार नाही. प्री मध्ये विचारला होता, पण तो करंट मध्ये होता म्हणून तो प्रश्न विचारला होता. ठीक आहे. मनी लॉन्ड्रिंग वरती एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ऑर्गनाइज्ड क्राईम आणि टेररिझम हे प्रश्न विचारले जाऊ शकतात. ह्याच्यावरती थोडंसं फोकस करायचं. मग आणि ह्याचं थोडंसं लिंकेज करा की सायबर सिक्युरिटी आणि टेररिझम असेल किंवा सायबर सिक्युरिटी आणि मनी लॉन्ड्रिंग, थोडंसं लिंकेज करून पण अभ्यास करा. ऑर्गनाइज्ड क्राईम आणि टेररिझमचं कसं लिंकेज वगैरे, ऑर्गनाइज्ड क्राईम आणि मनी लॉन्ड्रिंग हाऊ इट इज रिलेटेड वगैरे. तर हे थोडंसं लिंकेज करून अभ्यास करायचा. ठीक आहे. सो एनी डाऊट्स ना? थोडासा टाइम कमी होता त्यामुळे थोडंसं फास्ट घेतलं शेवटचं. इट्स ओके. थोड्याशा नोट्स वगैरे त्या ग्रुपमध्ये मी टाकतो. आज आपला जो मेंटरशिप ग्रुप आहे युनिकचा, त्यावरती मी आज ग्रुपमध्ये शेअर करतो. ठीक आहे. अँड आय विल बी ट्राईंग टू गिव्ह वीकली करंट अफेअर्स नोट्स इन ए कन्साइज फॉर्मॅट. एक 7-8 पेजेस मध्ये मी प्रयत्न करतोय की तुम्हाला कन्साइज नोट्स द्यायचा. ते टेलिग्राम ग्रुपवरती आपले शेअर होतील. आपलं जे काही चॅनल आहे मेंटरशिपचं त्यावरती तुम्हाला मी शेअर करत जाईल. सो आय एम ट्राईंग टू डू दॅट. मी प्रॉमिस नाही करत कधीपासून चालू होईल, बट आय विल डू दॅट. डेफिनेटली आय विल बी डूइंग दॅट. ओके. सो ऑनलाईन स्टुडंट्स, एनी डाउट्स यू हॅव? Yes, Ashok Kumar is completely fine. Ashok Kumar, you can refer. So see, Telegram group, we have Telegram group Unique Mentorship Program. असं टेलिग्राम ग्रुपचं नाव आहे. इट इज अ चॅनल, यू कॅन जॉईन दॅट. ओके. तर जे आपण आता प्रत्येक 15 दिवसाला जी काही टेस्ट घेतोय ना मेंटरशिपला, तर त्यामध्ये अशाच प्रकारचे टॉपिक्स शक्यतो आपण कव्हर करायचा प्रयत्न करतो. तर त्यावरती थोडंसं आन्सर्स बनवून स्वतःच्या नोट्स बनवा, जेणेकरून तुम्हाला ते पुढच्या वर्षी मेन्सला कामात येतील. ठीक आहे. बिकॉज वी आर ट्राईंग टू कव्हर ॲज मच ॲज पॉसिबल द करंट इश्यूज. जे काही करंट इश्यूज वगैरे आहेत तर ते जास्तीत आपण प्रयत्न करतो. आणि जे काही आपण टेलिग्राममध्ये जे काही न्यूज आर्टिकल्स वगैरे शेअर करतो शक्यतो याच्यावरतीच
आपण प्रश्न बनवण्याचा प्रयत्न करतोय, कारण दे आर व्हेरी मच इम्पॉर्टंट. फाईन. सो ऑनलाईन एनी डाऊट्स यू हॅव?